नमस्कार. तनुजाच रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आणि सर्वांना कोजागिरी पौर्णिमेच्या शुभेच्छा. आणि आज मी तुम्हाला मसाला दूध करून दाखवणार आहे. तर त्यासाठी साहित्य पाहूयात. सगळ्यात आधी इथे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे फुल फॅट, नंतर साखर आणि इथं दुधामध्ये भिजवलेलं केशर आहे, वेलचीचे दाणे आहेत, जायफळ, काजूच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि बदाम आहेत 10 ते 12, पिस्ता घेतलेले आहेत या ठिकाणी. तर आपण आता सुरुवात करूया. गॅस ऑन करते, यामध्ये दूध घालून घेते. हलवत राहायचं मधून मधून. आणि इकडे एकीकडे आपण मसाला करायला घेऊया. सगळ्यात आधी वेलचीचे दाणे घालून घेते मी, थोडे गरम करून घेतलेले आहे. मी त्यामध्ये जरा साखर घालते. आणि हे सगळे ड्रायफ्रुट्स घालून घेते. आणि जरासं जायफळ किसून मी याची जरा भरडसर पूड करून घेते. इथे मी सतत 5 ते 7 मिनिट दूध असं ढवळत थोडंसं आटवून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये साखर घालूया. साखर साधारण 4 ते 5 टेबलस्पून घातलेले. आणि हे दुधात भिजवलेलं केशर घालून घेते. केशरमुळे रंग आणि टेस्ट पण छान आहेत. आणि आता हे हा जो मसाला बनवलेला आहे तो मी ऍड करते यामध्ये. दोन टेबलस्पून घातलेला आहे हाफ. रंग खूपच सुरेख आलेला आहे दुधाला. घातल्यामुळे जरा पातळ झालं होतं दूध, जरा आटवून घेतलेलं आहे. आता कलरही छान आलेला आहे, तर ते सर्व करण्यासाठी रेडी झालेलं आहे. पण हेच जर दूध आपण रात्री चांदण्यामध्ये आटवलं एकत्र येऊन सगळ्यांनी, फॅमिली मेंबर्स आहे रिलेटिव्ह, तर खूप मजा येते बाहेर एकत्र. हे दूध गरम प्यायला जितकं छान लागतं तितकंच ते थंड करूनही छान लागतं. तर चला मग आता मी हे सर्व करते. किती छान कलर आलेला आहे. आता मी याच्यावर जरास गार्निशिंग करून घेते. बदामचे कप, त्याचबरोबर पिस्ता, केशर. मसाला दूध तयार आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की करून पहा आणि कमेंटद्वारे मला कळवा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, लाईक करा, शेअर करा आणि
बेल आयकॉन दाबायला विसरू नका, त्याने तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.